could wish you a good morning, but morning is not good because of this girl's death, unfortunate, tragic death. But it is also a day for us in media also to introspect. See, today it will be a story, tomorrow we will forget about it. How do you sustain it in media? As I mean, a decision point get like we will not put the funeral of the girl. We will not show funeral or any bites of relatives. She should not be identified. We had sent a crew actually to her village. And in Amala Vatlaki, if you send a crew there, it is wrong. Because if you send a crew, you will identify the girl and who she is, her family. So we are not even sending any crew there or any bites, no funeral. When body arrives at airport, we will not show it. So media is also learning. And I am learning by watching your thing that you can in such a small space bring out such a good channel, and it is credit to you. Congratulations. If we could bring out a similar channel from this much space, we would be much better off in all languages. And we have just entered now the language market. We have tied up with ETV. In fact, we have taken them over. By next month, we will take them over. So a lot of the ETV channels will be part of our network. But regional market works in a different way. I was just telling Pramod ki what is important is what they call in ETV patti, which is your ticker. Channel is watched according to the ticker. You have to give all the information that you can in the ticker. And that is very important. In English channels, we don't give that much importance on national, so-called national channels to the ticker. But for regional channels, if they have to watch your channel, they will watch first information that is available on ticker. So I think that is an important difference between regional and national. Also, national channels, I find more breaking news than regional channels. I don't know whether every news we are now making breaking news. You are also making it breaking or what? Not every news, most news. Parikar says something, breaking news. Response, breaking news. Breaking news has broken down. But we have to be careful now because people are losing faith in the media. Everybody thinks that we are chores who are only here to make money and not give the news, or that we are bought by one politician or the other. So there is a huge credibility crisis. People have lost faith and trust in us. Lokana vishwas nahi aplyat. Khara sangaycha tar. To vishwas jo hota to is gone. There is no faith. And whether you are in Goa, whether you are in Delhi, anywhere, the rules of journalism are the same. Not to sensationalize, not to just give story for to creating sensation. We have to come away from all that. But if you have questions, I will take all your questions. Why don't you ask questions? That is better. आपणच रिस्पॉन्सिबल आहोत त्याच्यासाठी. आपण मी म्हणजे मी कुठला व्यक्ती नाही आहे. पूर्ण जे प्रोफेशन आहे त्यांनी जबाबदारी घ्यावी. कारण की काय झालंय की आम्ही टेलिव्हिजनला आपण एंटरटेनमेंट समजू शकत नाही. टी आर पी आमची येतात दर शुक्रवारी. त्याचा अर्थ नाही की आम्ही बॉक्स ऑफिस आहोत. आम्ही पिक्चर सिनेमामध्ये तुम्ही लोकांना सांगू शकता की तुम्ही किती पैसे केले किंवा किती लोक आले तुमचा प्रोग्राम पिक्चर बघायला. पण जर्नलिझम पत्रकारिता न्यूजमध्ये आपण तसं काही करू शकत नाही की बॉक्स ऑफिस आहे. म्हणून जबाबदारी आमचीच आहे की काय दाखवणार. काही काहीदा लोक मला म्हणतात लोकांना पाहिजेले क्राईम प्रोग्राम किंवा लोकांना पाहिजेले हे सनसनी जी आहे किंवा शाहरुख खान आहे एंटरटेनमेंट प्रोग्राम आहे हे लोकांना आवड आहे. अरे पण लोकांना काय आवड म्हणजे आपण काही डिसाईड करणार की लोकांना जे पाहिजे. लोक म्हणणार मला सेक्स पाहिजे, मला पोर्नोग्राफी पाहिजे, आपण दाखवणार का? पत्रकारिताची काही सीमा असते. न्यूजमध्ये काही एक सीमा, एक लक्ष्मण रेखा असते. आपण पिक्चरमध्ये काही दाखवू शकता, मुन्नी शिला हे ते नाचणं गाणं ते सगळं ठीक आहे पिक्चरसाठी. पण न्यूजमध्ये आपण तसं करू शकत नाही. न्यूजमध्ये एक विश्वास आहे, लोकांचा विश्वास आहे, म्हणून लोक येतात. ज्या दिवशी लोकांचा विश्वास तुमच्यावर गेला, लोक येणार नाही तुम्हाला बघायला. आणि लोकांचा तो विश्वास जातोय. कारण की लोक म्हणतात हे लोक बघा एक सनसनीवर दुसरी सनसनी करतात किंवा कुठली न्यूज तुम्ही ब्रेकिंग न्यूज करता, नाहीतर दिवसभर दाखवता. आणि देशात काय फक्त निगेटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह पण आहे. नक्की गोव्यात लोक चांगलं काम पण करत असतील, त्यांचं चांगलं काम पण दाखवायची जबाबदारी आपली आहे.
फक्त आपण जर नेगेटिव्ह न्यूज दाखवणं तेही चालणार नाही. एडिटर विन्स, मॅनेजमेंट इज ओनली फॉर इन नेम. वी हॅव अ सीईओ हू डज ऑल आवर. मी आजचं उदाहरण घेतो. आज सकाळी मला फोन आला की ही घटना जी झाली 3:30 झाली मला वाटतं रात्री. आमची पूर्ण क्रू सुरू झाली, लाईव्ह कव्हरेज 3:30 रात्री कव्हरेज सुरू झालं. कारण की कालच आम्हाला कळलं रात्री की कदाचित आज सकाळी अनाऊन्समेंट येणार. वी हॅव बीन कॅरिंग लाईव्ह कव्हरेज फ्रॉम 3:30 इन द मॉर्निंग टिल 1:00. वी हॅव टेकन अबाउट 5 ॲड ब्रेक्स, ओनली 5. नॉर्मली वी वुड हॅव टेकन 50 ॲड ब्रेक्स, मीन्स ॲटलीस्ट 3-4 एव्हरी आवर. सो वी हॅव लॉस्ट रेव्हन्यू. वी हॅव लॉस्ट 20-30 lakhs बिकॉज दिस इज हाय पीक टाईम. वी हॅव लॉस्ट दॅट मनी, बट वी हॅव टेकन अन एडिटोरियल कॉल दॅट द स्टोरी इज मोर इम्पॉर्टंट दॅन ॲडव्हर्टायझिंग. आता लोक तसं बघत नाही. लोक म्हणणार नाही तुम्ही पैसे करताय. खरं सांगायचं तर कोणी कुठलाही चॅनल आम्ही एवढं मेहनत करतो, काही पैसे तर तेवढे मिळत नाही आम्हाला. रेव्हन्यूज आर नॉट ॲज मच एज हाव मच ऑफ वर्क वी पुट इट. तरी लोक आमच्यावर टीका करणार. हाऊ डू वी फाइंड अ बॅलन्स. बट माय थिंग इज दॅट न्यूज कम्स फर्स्ट. इफ युअर न्यूज इज गुड, रेव्हन्यूज विल फॉलो. समाज अनेककडे विखुरत चाललेलं आहे आणि अनेक देशामध्ये गेलेला आहे. उदाहरणार्थ गोव्याचा समाजसुद्धा, त्यांना आपली रूट्स सांभाळण्यासाठी कुठंतरी स्थानिक बातम्या बघाव्याशा वाटतात, कल्चर इथलं, आणि लोकल चॅनल्स तिथे काम करतात. पण आपलं आता समजा उदाहरण घ्यायचं झालं प्रुडंटचं, तर रेव्हेन्यूच्या खूप मर्यादा येतात. यू कांट गो ग्लोबल. डिशवरती जाता येत नाही, सॅटेलाईट जाता येत नाही. पण काय वेगवेगळी ऑप्शन्स असू शकतात रिजनल चॅनलला, सो दॅट विद इन अ मिनिमम इन्व्हेस्टमेंट यू कॅन रीच टू दिस डायस्पोरा. व्हेरी व्हॅलिड पॉईंट. इट इज ट्रू फॉर अस ऑल्सो एज नॅशनल चॅनल. हाऊ डज अ नॅशनल चॅनल लोकलाइज? नॅशनल चॅनलवर टीका काय येते की तुम्ही फक्त मुंबई आणि दिल्ली दाखवता. या ज्या मुलीचा गँगरेप जर गोव्यात झाला असता, गोव्यात सोडा कुठल्या लहान गावीत झाला असता, छत्तीसगडमध्ये काय एवढं कव्हरेज झालं असतं का? बिकॉज गँगरेप हॅपन्ड इन दिल्ली मूव्हिंग बस वेअर नॅशनल चॅनल्स आर लोकेटेड. दॅट्स वाय हे आपण एवढं त्याचं हे केलं आहे. लोकांचा राग एवढा आला आहे, इंडिया गेटवर लोक येतात. दॅट इज अ चॅलेंज फॉर अस ऑल्सो. हाऊ आय माय कवरिंग स्टेट्स लाईक छत्तीसगड और झारखंड और गोवा? सो टेक्नॉलॉजी आय थिंक विल इव्हेंच्युअली हेल्प अस. आता FTPवर तुम्ही काही कुठूनही बातमी दाखवू शकता. सो दॅट इज वन होप दॅट विथ टेक्नॉलॉजी वी विल बी एबल टू मेक द वर्ल्ड अ स्मॉलर प्लेस. Internet. Today you can put lot of news which you cannot show on TV on your website and show it as live news. I mean, you can create little bit micro site on it. We have started that slowly. That is another big challenge. Ki te kasa karayacha? Karan ki website var pan loka yetat ata. Pan website madla investment sudha to revenue wise kasa match up karta yel? Mag te website var revenue yeto ka? Website nahi, website var revenue yet nahi, pan website varun jo problem tumhi agodar manala ki jo global viewer ahe तो कसं बघेल. आता IBN लोकमत .tv आम्ही सुरू केलं आहे. आता पुष्कळ महाराष्ट्रीयन जे अमेरिकेत राहतात किंवा दुबईमध्ये राहतात ते लाईव्ह स्ट्रीमिंगवर बघतात. आता इन्व्हेस्टमेंट त्याच्यासाठी तेवढं नाही आहे, पण रेव्हन्यूजही नाही आहे त्याच्यात. दॅट इज ओनली फॉर ब्रँडिंग. ब्रँडिंग पर्पसेससाठी ते इम्पॉर्टंट आहे. पण ओव्हरऑल आय थिंक 5-10 वर्षानंतर टेक्नॉलॉजी विल अलाव यू टू मेक इट व्हेरी चीप आणि थोडंफार रेव्हन्यू पण येईल त्याच्यावर. तो FDI इन रिटेल, आता FDI इन मीडिया सेक्टर जो आहे 74%चा, तो किती डाऊनपर्यंत पर्क्युलेट होऊ शकतो? विल इट बी कम टू अ स्टेट लाईक FDI इन रिटेल तेवढ्या थरापर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर इंटरेस्टेड आहे? फक्त 26% आहे फॉरेन इन्व्हेस्टमेंट मीडिया सेक्टरमध्ये. फक्त 26% आहे, 49% पण नाही आहे. त्याच्यामुळे जे मोठे चॅनल, आमचं जे अरेंजमेंट CNN बरोबर आहे, वी आर पेईंग CNN. आम्ही त्यांना दरवर्षी त्यांच्या ब्रँडिंगसाठी आम्ही त्यांना पैसे देतोय. आता कारण की ते म्हणतात की जोपर्यंत आम्हाला 51% मिळत नाही आम्ही काय इन्व्हेस्ट करू. आणि त्याच्यात असंही आहे, ते काय गोव्यातून इन्व्हेस्टमेंट करणार नाही. दे विल इन्व्हेस्ट इन नॅशनल चॅनल्स. वी हॅव डिसाइडेड एज अ नॅशनल चॅनल टू इन्व्हेस्ट इन रिजनल चॅनल्स. आम्ही 13 ETV आता 13 भाषात चॅनल्स आहेत. त्याच्यात काही भाषेत मराठीसारखं एंटरटेनमेंट आणि न्यूज आहे. आम्ही 6 महिन्यात आता ते वेगळं करणार आहोत. एंटरटेनमेंट सेपरेट, न्यूज सेपरेट. कन्नडामध्ये एंटरटेनमेंट सेपरेट, न्यूज सेपरेट. बट वी हॅव रिअलाइज की फ्युचर इज इन रिजनल.
फक्त दिल्लीत बसून फक्त इंग्रजीत बोलून काय चालणार नाही, फक्त हिंदीत बोलून चालणार नाही. हिंदीत पण आम्ही असं केलंय, ईटीव्ही हॅज गॉट ईटीव्ही बिहार झारखंड सेपरेट चॅनल, ईटीव्ही मध्य प्रदेश छत्तीसगड सेपरेट चॅनल, ईटीव्ही यूपी उत्तराखंड, ईटीव्ही उर्दू. जोपर्यंत आम्ही प्रत्येक भाषेत गेलो नाही तोपर्यंत आम्हाला काही म्हणजे ताकद येणार नाही तेवढी. पेसेटेड इन्व्हेस्टमेंट करताना रिटर्न्स वगैरे बघावे लागतात. सो नाऊ यू आर डूइंग अ ड्युअल रोल ऑफ अ जर्नलिस्ट अँड एंटरप्रेन्युअर, हाउ आर यू बॅलन्सिंग? या बॅलन्सिंग आम्ही उदाहरण दिलं ऍडव्हर्टायझिंग. आम्ही आज 30 लाखाची ऍडव्हर्टायझिंग आमची गेली आहे. आम्ही म्हणालो की आज आम्ही ऍडव्हर्टायझिंग कमी करू, आम्ही आमचा फोकस या मुलीवर राहील. काही आमचे आम्ही स्पॉन्सर्ड न्यू इयरचे प्रोग्राम्स आहेत, सेलिब्रेशन न्यू इयर सेलिब्रेशन प्रोग्राम, तेही आम्ही सांगितलं आज आम्ही करणार नाही. देर इज नो नीड टू कॅरी न्यू इयर प्रोग्रामिंग, नेशन इज इन मॉर्निंग, गर्ल हॅज डाईड, आम्ही त्याच्यावरती जास्त फोकस करू. सो इट इज अन एडिटोरियल कॉल. एडिटोरियल मस्ट ड्राईव्ह रेव्हेन्यू, रेव्हेन्यू मस्ट नॉट ड्राईव्ह एडिटोरियल. इफ युअर एडिटोरियल इज गुड, रेव्हेन्यूज विल फॉलो. दॅट इज माय कॉन्स्टंट बिलीफ. आय वॉन्ट टू आस्क यू, हाऊ वॉज द फिलिंग ऑफ एन एडिटर वेन प्रणॉय रॉय वॉज इंटरव्ह्यूइंग David Cameron and Sagarika was just showing the analysis when during his visit to India? See, David Cameron gave one interview, he gave it to them. So how was your feeling that time? I'm okay. In journalism, sometimes you get some interviews, sometimes you don't get other interviews. You have to be ready. I think if someone has decided to give only one interview to one channel, you have to accept it. Sometimes we get interviews that others don't. Mamata Banerjee gave interview only to us. Narendra Modi only gave interview to us. So sometimes you get interviews, sometimes in the world of competition, there is enough space for everybody. That is what I said, you should not watch too many TV. When you watch too much TV, the interview, what are you doing? You have to carry on your job. So another question is, could you share your experience when you entered the den of late Thackeray? That was many years ago. I have interviewed Thackeray many times in print also. I used to have a love-hate relationship with him. He knew my father very well. So he used to always talk more about my father. I would talk more about his politics. But Thackeray, all these people are all paper tigers. Your journalist, journalist is very easy for journalists to target small person. Your real challenge is when you speak to Bal Thackeray, Narendra Modi. These are the more difficult leaders to speak to. Narendra Modi, when I did interview, whenever he did not like question, he turned to driver. I don't know if you saw too. He did not want to answer the question. That is much more difficult than dealing with somebody who is ready. You can, small person you can attack. That person, poor fellow, does not know what is on TV. He says something, smiles. Usko tum maar do, or you are very happy. I have killed somebody. But these are the more difficult leaders. Bal Thackeray that way was relatively easy. But how? Was it very simple to enter his den and then his kitchen and the way? I used to go many times to his house, even when I was in Times of India print. So I had built a relationship with him. He was very angry with me because when I was in Times of India, in 1990 or 91, that cricket pitch was dug up by Shiv Sena. That time I had attacked him very severely. And I even wrote a piece in Marathi, which got him even more angry. तुम्ही जर म्हणताय की यू आर डिफेंडर ऑफ मराठी प्राईड अँड महाराष्ट्र हॅज प्रोड्यूस सो मेनी क्रिकेटर्स अँड यू आर डिगिंग अ क्रिकेट पिच, व्हॉट हॅपन टू युअर महाराष्ट्रन प्राईड? ही वॉज व्हेरी अपसेट आफ्टर दॅट. इन वन ऑफ हिज दशहरा रॅलीज ही अटॅक मी पर्सनली. सो देन रिलेशन्स बिकेम लिटल लॉट, बट ओवर द इयर्स इन जर्नलिझम, ॲज लॉंग एज जर्नलिस्ट मस्ट टेक अप्रोच, ॲज लॉंग एज एव्हरी पॉलिटिशियन डिसलाइक्स यू, यू आर डुईंग समथिंग गुड. दे मस्ट ऑल डिसलाइक यू.